अभिमानाने सैन्यगिरियन अभिमानाने सैन्यगिरियन सांगे गर्जुनी समुंदर हाय जगात एक नंबर आमचं कोकण हे सुंदर हाय जगात एक नंबर आमचं कोकण हे सुंदर हाय जगात एक नंबर हो आमचं कोकण हे सुंदर हाय जगात एक नंबर हो आमचं कोकण हे सुंदर तर नमस्कार मंडळी, हा तुमची साथ आमची या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गुलटर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मंडळी, आजच्या या ब्लॉग व्हिडिओमध्ये मी जाणार शेतावर. आता बघूया दिवसभरात म्हणजे काय काय बघायला भेटते तुम्हाला दाखवायला. आई गेली खाली, तर घरी कोण नाही, म्हणजे आई आहे घरी आणि आजी म्हणजे पप्पांची आत्या आणि आई गेली तिकडे शेतावर आणि पप्पा गेलेत मंडणगडला. तर आता मी जातो शेतावर, नंतर मग येऊन परत गुरं सोडायची आहे दुपारी. जाऊया ते शेतावर, मग बघू तिकडे काय काय बघायला भेटते. तर नाचणी कापायची आहे आधी. तर हा आहे आमचा ढोंगी. हे येतच काय तिकडे त्याला सर्व शिकवलेलं आहे. इकडे जे दाल मी जाईन तिकडेच येतो हा पाठीकडून. मला शेतावर नाही नेणार त्याला, तिकडे लांब नाही नेत. इकडे जवळपास फिरत असतो शेजारी, तेव्हा येतो पाठीमागून. भरपूर मस्तीखोर आहे. चल, ते दाजी आहे खाली. राणी, झोपलीस तू? तो डोक्यावर चढला. बघ म्हणू, कॅमेऱ्यात हाय कर. सर्व काढलीस, कुणाला तर घ्यायची म्हणजे पाहू शकता. पाट्यानं सगळ्या आईच्या वालू लागली. हे आता यंदा वापरलीच नाही ना, ते पुढच्या वर्षी पेटवायला पण राहणार नाही. ते भुसा बनेल त्यांचा. काय पेटवावतील ती पेटेन पेटवी राहतील ती राहतील. आई घाला नंतर त्याला जेवायला घाला मांजराला. नंतर मी येतो. अगं नाचणी कापाय जाते, पप्पा नाही येत ना, वाईट जात. देवारला गेलेत, नंतर मग तिथून इथं जाणारच मंडणगडला. तो राजा आहे, राजा. मुशी कापू काय तुझी? इकट्ट करून टाकू आपली मुशी. तो उठला. कुणी? शमीन नाही केला, ते आडवी पडले. शमी येतच काय रे ढोंग्या? हे असतात बोरणीकडे फिरत, बोरणीकडे असतात ती दोघा जण फिरत. जवळपासची सर्व भातं कापून झालेले. हा इथला पण कापून झाला. पहिला आमचा ग्राउंड होता क्रिकेट खेळायचा. इकडचे पण भातं कापून झालेले आहेत. 1 2 3 4 कधी 3 4 5 6 7 8 तोंड होतं इथे, आणि हा एक राहिला आहे. हो, इथे क्रिकेटचा ग्राउंड आमचा खेळायचा. नाचण्या पण कापून झाला, फक्त हा राहिलेला आहे. भात बाजूवर आहे बाबांचा. त्या जाता जाताना रस्त्यामध्ये एक काडू भेटला. काडू म्हणजेच गांडूळ. तर बघा, आता हे ऊन पडत जातो ना, जशी जमीन सुकत जाते त्यावेळी हे भार पडत जातात. म्हणजे जमिनीतून गरम म्हणजे ओलावा जमिनीचा संपतो त्यावेळी, म्हणजे सुकून जातो ना सर्व, त्यावेळी हे सर्व जमिनीतून बाहेर पडतात आणि बाहेरशी निघतात पाण्याच्या दिशेला जाण्यासाठी. ते पोचत नाही तोपर्यंत पाण्याच्या दिशेला आणि मरून जातात. मग काळ्या मुंग्या असतात त्या ह्यांना खातात आणि असे उन्हात पण मरतात हे.
आता ह्याची पण गॅरंटी संपलेली आहे, जिवंत आहे पण मरेल ते थोड्या वेळाने, थोड्या संध्याकाळपर्यंत जाईल ते मरून. कारण का मुंग्या खातील याला, त्या काळ्या मुंग्या असतात त्या, नाहीतर मग साप वगैरे कोण नाही कोणतरी याला खाईलच, नाही तर उन्हात तापून मरेल. कारण का जमीन पण गरम होते आणि त्यातला ओलावा संपतो ऊन पडायला लागला की, आणि मग एक बाहेर पडायला सुरुवात होतं. भरपूर रस्त्यावर पडतात पण, गाडीच्या रस्त्याकडे इकडे आमच्या इकडे. आता इथे दिसला म्हणून तुम्हाला दाखवलं मी तुम्हाला. वायो कुठं आहेस? तर मंडळी इथं शेतावर पोचलोय. ह्या मिरच्या इकडं का घातल्यास सुकत? मिरच्या तिकडे घालायच्या सुकत, रस्त्यातच घातल्यास. तर अशा मिरच्या इकडे सुकत घातलेल्या आहेत रोप्यांच्या. अजून काय आमचा भात कापाय झाला नाही. आज आपला अजून कापाय कुठं झाला एवढा, 1-2 दिवस सुकू दे. इकडची नाचणी आहे ती आडवी पडलेली आहे आणि पण कापाय झाले तयार. इकडं कोणा खाल्लेली आहे काय ग ही? असं कसं काय माहीत. मग तर बघा ह्या भातामध्ये त्या दिवशी आमच्या म्हणजे राखण करायला आलेलो आम्ही, तरी पण डुकरांनी लोवलवली रात्री. ते झोपाल्यामुळं आम्हाला काय समजलं नाही आला कधी तो. बघा मधीच लोळवून गेला, दोन वेळेला आलेला आणि वरती नाचणीत पण एकदा आलेला. कालचा भात तर कापाय तयार झालं आहे कापायसाठी. वरची 2 चोंड्या आहेत, जरा 1-2 दिवस सुकली की झाला कापायला तयार. मंडळी ही आहे ती नाचणी तर कापून झालेली आहे आमची वरती. ह्याच्यात वरी पण होती ना ग मध्ये. हे का कणसं सोडली हे बारीक बारीक? एक तरी गोणी भरलीस? हा अजून एकच पिशवी. एवढी कशी काय वरी कापलीस? अजून मोठी कापतात ना? मोठी कापतात ना अजून वरी? मोठी पण कापतात, दुरा असलं की घालाय होतं का? आपली दुरा खायचं मोठी कापायची. आता ही अशीच इथंच मलणार? नाही बघत मी अशी. एवढीशी बांधशील कशी? काय काय मोठी असायची पहिली न्यायचीच ती. मी बांधीन बारकं, मलायला परत पाय घुमतात ते जाळीवर. ही मधली आहेत ना, कणसांच्या मध्ये होती ती. मंडळी ही आहे ती म्हणजे मध्ये होती ते कणस, म्हणजे नाचणीच्याच मध्ये होती वरी, त्यातली एक आहे ती कापलेली. त्या दिवशी ह्याचं नाव राहिलेलं सांगायचं, काय नाव काय? हिला ना? त्या दिवशी कुठल्या व्हिडिओमध्ये, दसऱ्याच्या व्हिडिओमध्ये हिचं नाव हिला भात कापायचं. ह्याच्यानंच कापतोस कणसा? मला वाटलं कोयतीन कापतोस का काय? पहिली खरानी पण कापायची ना? आता खराबी मुंबईत मी आता एलियन सुटी बरा पडतं माझ्या इथं हातात कसं आहे आता. मी खालची घेऊ ती कापत तिकडची. ही उभी आहे ती बघ वाईट सापावली तर कापणार. तर मंडळी मी इकडची कणसं कापतोय, हाय वरची कापते. कारण का वरती स्टँड ठेवायला जागा नाही आणि आज माझ्यासोबत काय जिग्नेश पण नाही, शुभम नाही आणि संकेत पण नाही, कारण का ते शाळेत गेलेत, त्यांचे एक्झाम चालू आहेत. त्याच्यामध्ये आता ह्या बांधावर ठेवला आहे. मी इथलीच कणसं कापतो थोडी, नंतर मग वरची दाखवतो मला. आणि आज पप्पा पण नाही आहेत घरी, त्यामुळे काय तर मी स्टँड धरला असता आणि व्हिडिओ काढली असती, पण ठेवायला पण जागा नाही ते आणि भरपूर ऊन आहे, त्याच्यामुळे आता इथलीच कणसं कापतो मी. पडलेली असते ना नाचणी, ती कापायला जरा भरपूर म्हणजे ही मेहनत करावी लागते, मेहनत घ्यावी लागते, कारण का ती खालती असते पूर्ण
पडलेली ती उचलायची, कापायची खाली, नाही तर कंबर बिंबर भरपूर दुखते. तशी का म्हणजे भरपूर कष्ट करावं लागतं त्याच्यासाठी. जेवढी मला जमतील कापायला तेवढीच कापणार आहे मी, जास्त काही कापणार नाही, नंतर ऊन पण भरपूर लागते. सर्व तयार करीत पण कापायला पुढची. याय इकडची कापली चालतील ना? ही पूर्ण ही झाली, पांढरी पांढरी पडली. ती अशी कशी काय झाली पांढरी पांढरी ग? आय हे बघ, ही पांढरी कशाने झाली? हे काय किड्या बिड्या खाल्लेली आहेत का काय? नाही तू घे, दुसरी जवळ घ्यायची. लय लांब देत कापतस की काय बाबू? एवढा कापू? हो, एवढाच ना? अजून वेळेस कमी कसं काढलं? एवढी बस आली ना, एवढी काप. कधी कापलीच नाही म्हणा बा, पहिल्यांदा सुरुवात करणार. चष्मा काय केलीस? चष्मा घाम सुटते सर्व, येतं तिच्यावर पडतं सर्व. ठेंबा असा काय बाबू, अशी धरायची. हा आहे ना, असा घ्यायचा ना, असा असा हिला असा आडवा कर ना, उभाच नको. असा आडवा खाली असा ना. असं मला भीती वाटते ग. कशाला भीती वाटत? म्हणजे फाटकन फाटकन एकदम बोट उडायचा. बोट उडतस. मंडळी आमचीच नातली म्हणजे लास्टला राहते. नातनी भात काही असो, पण आमचा सर्वात लास्टला राहतो. बाकीच्यांचा भरपूर जणांचं काम म्हणजे होतो कापून सर्व. इथं गावाकडे असतात त्यांनी लवकर कापून मोकळी होतात, कारण का माकडं गावाकडे असतात ना, त्यांना भरपूर हे करतात. जवळ जवळ तेवढी कापतो फटाफट फटाफट. कधीच कापायला नाही यायचं. आधी तर आपल्या बाबांना कुठं आवडायचा? बाबांना कुठं आवडायचा? मंडळी आमचं बाबा होतं, त्यांना म्हणजे त्यांच्यासारखा काम नाही केला ना तर त्यांना आवडायचं नाही. नांगर बिंगर धरताना ही मोठी मोठी आहेत ना, तीच घेतोय. ही बाकीवरती तुम्ही मोठी मोठी आहे ती घेतोय. एक तरी ठेला भरून. हो, मी कधी कापलीच नाही. मी कुठे बोलतोय मी कापल्यात? आता घरात बसलेलो बोला, आता जाऊ दे, कोण नाही तो. आणि बघा ही जी खाली पडलेली असते ना नाचणी, त्याचं म्हणजे हुंदीर असतात ना, ते भरपूर नुकसान करतात. हे कणसं असतात ना, ती तोडून बिलामध्ये नेतात. जरी माकडाने आणि डुकराने जरी नाही केलं ना काय राखण करून, म्हणजे आली नाही तरी पण हे उंदीर असतात ते पूर्ण वाटत लावून टाकतात. भाताच्या लोंब्या पण असतात, आपण नेतात आतमध्ये बिलामध्ये. कधी तुम्ही बघितलंच असाल तुमच्या गावाकडे पण. शेत इथे दाखवायसारखं आहे ना कुठे बिलामध्ये भरलेलं. खालच्या भातात आमच्या असायचे बिळामध्ये नेलेले भाताच्या लोंबी असे नेतात. ते त्यांचा वर्षभराचा खाना म्हणजे राशन भरून ठेवतात ते. थोडीफार कणसा टिपली इकडची, आणि जी पडलेली आहेत खाली आडवी त्या साईडची ती नाही टिपली, इकडची ठेवली तशीच. इकडे जी मध्ये मध्ये होती म्हणजे सुकलेली ती टिपली, आणि अर्धी थोडी म्हणजे फार राहिली तिकडे
सर्व टिपली नाही. इथे पिशवीत ठेवली तिथे. आई इथं ठेवली ता एवढी भरली. इकडे काय हा खोबरा आहे, तवशीच्या बिया आणि काला भोपल्याच्या बिया आहेत. आहे तो आपला काय रे बोलतात त्याचं नाव पण नाही. तो मुंबईशी आत्याने आणलेला त्याच्या आहेत ना ह्या. आणि आज जाड्यावाल्या कसले आहेत. हां तेच बोलतोय, वेगळे वेगळे आहेत. तर एक छोटा भोपळा असतो एवढा काला भोपळा छोट्या आकाराचा, आणि एक मोठा, असे दोन प्रकारचे आहेत. आणि इकडे तवशीचे आहेत. तर इकडची पण कणसा टिपायला झालेली आहेत, म्हणजे कापायला. आणि वरी पण झाले कापायला. जी लाल लाल पडली ना की कापतात. आता ही कणसं आहेत ना ती घरी न्यायची बोचक्यात. ते बोचके लावलेले आहेत, म्हणजे बांधलेले आहेत, भरून ठेवलेले आहेत. हे एवढे 4च आहेत ना काय बोचकं. 1 2 3 4 5 आहेत. 6 हे इथलं 4 5 झाले. 5च आपण 1 2 3 4 5 6 7 8 9 10. किती दिवसात भरलंस ग हे बोचकं. 2 10 4 दिवसात आहे इथे. तर हे ना आता घरी नेऊन परत सुकवावी लागते. नंतर मग यांची मळणीसारखी म्हणजे डानकावी लागते ना. काय काय लोक पायान पण मलतात ना ग. हां पण पायांमधली एवढी काही चांगली नाही. दाणकलेलीच बरी. त्याच्यानं दाण्यानं दाणा निघतो. काठी झोडण्याची व्हिडिओ नंतर काढीन मी, पहिले दाखवीन. कणसा टिपायचा अनुभव म्हणजे मी पहिल्यांदाच कापलीत कणसा, कारण का पहिला मी यायचं नाही कणसा बिनसा कापायला. इकडची आता कोण असता तर बरा झाला असता एक व्हिडिओ काढायला. म्हणजे मी एकटा इकडची पण टिपली असते ना अर्धी. ही मस्त आहे टिपायला ना. आहे ही ह्या साईडची ना. ही ब लेवलला कशी आहेत. कशाला कशाला काय झाला म्हणजे अडकवून नको. हो ना तापाट. मी समोर कधी कापला सांगताय आमचं बोट कापले आहे ना जरा हिबा असा ते कोणी करत. मंडळी हिला जरा वाकडा धरावं लागतं. कसा ग इकडं असा तिरपा ना. हां म्हणजे बोटावर येत नाही. समोर बोटं धरले डायरेक्ट खाली होतो. ही आडवी पडली असते त्याच्यामुळे कापायला लय कंटाळा येतो. बारीक बारीक बघ किती आहे. काय माझ्यापेक्षा जरा फास्ट कापते. हा नको मला एवढी फास्ट नाही तुमच्या एवढी कापता नाही. तुम्हाला जास्त अनुभव आहे माझ्यापेक्षा. तर मी फास्ट कापायचं 2 बोटा कापतील इकडे उडतील. एक इकडे एक बोट झाल एक तिकडे एक झाल. दाणं पण एवढं जास्त आहे भरलेलं नाही ग पहिल्यासारखी. पाहू शकताय. हां नवीन बिया नाही ना कुठला तरी. तर बघा मित्रांनो पहिल्यांदा कणसं जरा फुललेले असायचे, म्हणजे जास्त दाणं भरलेले असायचे. आणि आत्ता यंदा हे काय झालेलं काय. हे असे कोण खाते. दाणं झालं नाही का खाल्लेले आहेत वाटतं आहे. हां पक्षी पण खातात ते दाणं. भुरल्या बिरल्या येतात इकडे. आता काय माहीत कुणी दाणं खाल्लं. भुरल्याने खाल्लं ना. कवळं पण खातात. आणि वर तर हुंदीर मामा चढू शकत नाही. झोपलेला खातो हुंदीर मामा. तो आडवी पडलेलीच खातो. अशी उभीला नाही खात. ही कापायला मस्त आहे एकदम. दाणं भरलेले नाही जास्त, कारण नवीन बियाणं आहे कुठलं तरी. ते बाबा एवढं कसं काय बाजू आपले किसना बाबा कसं काय एवढं फास्ट. तेच बोलतोय. वरी तर कुठं. वरी तर इकडे वरीच्या रोंबे इथे कापून ठेवलेलं आहे बाजूला. आणि इकडे कणसा. तर घरात नेऊन परत ती सुकवावी लागतील. किती दिवस सुकवायची काय असतात.
एवढी कडक होसपर्यंत कशाला 7-8 दिवस शिकू नंतर डांकू मग का नाही केलं? तर आमचा अजून खला पण नाही केलेला मग अशी बघितलं तुम्ही. आईला सांगितलं मांजराला हे घालायला हा. जेवायला, त्या दिलाच नाही मी, डायरेक्ट पळाला मी. ती गेली खाली पोपटवाल्या आईकडं. थोडासा स्पीडला मी कापणारच नाही. तुला सवय नाही, तो कसा कापते तो स्टेपला, आणि सवय आहे. सवय नाही तर बोटा माझी इकडं तर खटकन उडल. सांगू शकत नाही कुठला कधी बोट कापेल तो, एवढा फास्ट कापायला गेलं ते. तू दोन एकत्र असं तरी पण एकत्र पण घेऊ शकतात, 2-3. आणि ती जवळ असतात ते भेटतात एकत्र ही करायला. इथे एक हे वरी तर कशाला लावतात तेच समजत नाही मला मध्ये मध्ये. पण मध्ये मध्ये नाही पाहिजे ती. हे कृष्णा बाबा यांच्यात नसतात मध्ये मध्ये. त्यांच्या नातनी जाण उद्या येईल सगळ्यांच्याच. त्यांची नाचणी संपल राहू दे. वरी असेल ना वरी झाली का? मासे येणार नाही राखण्याला. त्यांची गुरा पण सोडायला लागतील मला नाही आलं तर. मी सोडून मित्रांनो म्हणजे आमच्या आईची जरा स्पीड जास्त आहे, माझी एवढी स्पीड नाही आहे. पप्पा पण एवढी स्पीडने कापतात ना ग. सवय नाही, ती सवयशिवाय कोण कापते? ही शरद 40 पण कापते, म्हातारी आहे ती. ती पण त्यांसाठी काही यायची नाही वापरून. नाही पण एवढी वर्ष मुंबईला पण राहिली तरी पण तिला अजून येतं फास्ट फास्ट करताना काम. सगळं काम करते ती, अगोदर पण केलं. प्रकाशने उभी घेतो फिरणार. ऊन पण भरपूर कडाक्याचा लागतोय. चांगला घामटा निघालाय पूर्ण आणि खास पण याच्यावर लागते अजून. उन्हात टाकील बस झाला आता काढलाच नाही. तर मंडळी तुम्ही व्हिडिओ बघितलेच असाल नाचणी कापायची कालची. ती व्हिडिओ काल केलेली म्हणजे. आणि आज दुसरा दिवस. तर आज भात कापणार आहेत कारण का रात्री पण आलेली डुकरा आणि त्याच्यामध्ये लोलवला. मग पप्पा बोलले सकाळी की भातच कापून घेऊया. तर आता मी भात कापायची व्हिडिओ काय होईल का नाही मला वाटत नाही, कारण का मला एक काम करायचं आहे, मीटर लावायचे आहेत. त्याच्यामुळे मला टाईम नाही भेटणार तिकडे जायला आणि गुरं पण सोडायचे आहेत, त्याच्यामुळे टाईम भेटणार नाही. आणि मग आता व्हिडिओ पण म्हणजे ह्या व्हिडिओला ती जॉईन केली असती व्हिडिओ मोठी होईल. ती जर थोडीशी काढली असती तरी मोठी होईल, त्याच्यामुळे मी काढणार नाही. बघू जर जमला तर मग जाईन तिकडे व्हिडिओ काढायला, जर जमला ह्याच्यातून वेळ भेटला तर आता व्हिडिओ इथेच थांबवतोय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि जे नवीन असतील आमच्या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. दाखवतो तरी तुम्हाला मीटर, नाही तर कुठे दुसरीकडे जात असेल. माझ्याकडे लायसन पण आहे आणि 2 सर्टिफिकेट आहेत, ITIची पण आहे आणि डिप्लोमाची पण आहे. टाटा बाय बाय.